माझं नाव प्रल्हाद जगन्नाथ काळे, राहणार तामशी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. मी प्रीमियर इरिगेशनचं 6 एकराचं गहू या पिकासाठी मिनी स्प्रिंकलर घेतलं आणि मी 28 जानेवारीला गहू पिकाची पेरणी केली. तर या मिनी स्प्रिंकलरचे मला फायदे हे झाले की पाण्याचा जो लेबर लागत होते ते एकदम मला काहीच लागले नाहीत, त्याच्यामध्ये झिरोमध्ये हे झालं. आणि एका टाईमला माझं 3 एकराचं पाणी एकाच दिवशी होते आणि त्याच्यामुळे गहू हे पीक माझं खूप छान जमलेलं आहे. मला त्याच्यामध्ये मजुरीचं काहीच लागली नाही पाण्याची आणि उत्पन्न पण चांगलं होणार आहे असं आता सध्या तर दिसत आहे मला.